तुम्हाला माहिती आहे का, आज मी मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क किंवा कस्टर्ड पावडर काहीही वापरणार नाही आहे ही कुल्फी बनवायला. तरीसुद्धा एवढी क्रीमी आणि एकदम स्मूथ अशी ही कुल्फी बनवून तयार होते ना, तुम्ही एकदा बनवलात ना, तर पुन्हा-पुन्हा अशा पद्धतीने नक्की कुल्फी बनवाल. पूर्ण उन्हाळ्यामध्ये ना, माझ्याकडे तर महिन्यातून 2दा ते 3दा ही कुल्फी बनवली जाते आणि घरच्या साहित्यामध्ये झटपट अशी ही कुल्फी बनवून तयार होते. तर इथे एक पॅन घेतलेला आहे, जाडबुडाची कढई घेतली तरी चालू शकतं. फक्त जरा जाडसर भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि इथे 1 लिटर दूध घातलेलं आहे. हे जे दूध वापरलेलं आहे ना, हे म्हशीचं दूध वापरलेलं आहे आणि फुल क्रीम मिल्कचा वापर केलेला आहे. दूध जे आहे ना, हे आपल्याला 1 लिटर दूध आहे, तर ह्याचं पाऊण लिटर दूध आपल्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आटवायचं आहे दूध. दूध आटवायला काय करायचं, थोडं असं पसरट भांडं घेतलं ना, पटकन असं दूध आटलं जातं आणि पटापट अशी कुल्फी बनवून तयार होणार आपली. त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हे रेग्युलर वापरातले तांदूळ आहेत. सुरई तांदूळ म्हणतात. हे सुरई तांदूळ आहेत 2 चमचे. तुम्ही तुमच्या रेग्युलर वापरातील जो तांदूळ असेल ना, तो वापरला तरी चालू शकतो. तर इथे मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ असे धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी 1 मूठभर काजूगर घेतलेले आहेत. हे 20 ते 25 नगाने मोजले तर काजूगर होतील. त्यानंतर इथे मी मखाणे घेतलेले आहेत. हे कपने मोजले तर अर्धा कप एवढे आहेत. हे तिन्ही जिन्नस मी एकत्र करून घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला गरम-गरम असं दूध घालायचं आहे. ते दूध इथे छान असं गरम झालेलं आहे. आतमध्ये मी घालून घेते. जेवढे भिजतील ना हे मखाणे वगैरे तेवढं दूध घालून घ्यायचं. गरम-गरम दुधाचा वापर केल्यामुळे काय होतं, पटकन असे सगळे इन्ग्रीडियंट्स आहेत ते मऊ व्हायला मदत होते. कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. मखाण्यामध्ये घातलेलं जे दूध आहे ना, ते एकदम थंड होईपर्यंत मी बाजूला ठेवून देणार आहे. म्हणजे आपले मखाणे, काजू आणि तांदूळ जे आहेत छान असे मऊसर होतील. इथे 15 मिनिटं झालेली आहेत आणि दूध पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे मी सगळं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आपल्याला एकदम बारीक असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. मी इथे कुल्फी बनवण्यासाठी तांदळाचा वापर केलेला आहे. तांदळामुळे काय होणार, आपली जी कुल्फी जी आहे ती एकदम क्रीमी व्हायला मदत होणार आहे. इथे मी सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. एकदम बारीक असं मी वाटून घेते. तर इथे एकदम छानपैकी वाटून घेतलेलं आहे हे मिश्रण. मस्तपैकी एकदम बारीक असं झालेलं आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचं हे. दूध छान असं आपलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये लगेच इथे मी थोडं-थोडं हे मिश्रण आतमध्ये घालून व्यवस्थित असं ढवळणार आहे. तर इथे मी थोडं-थोडं मिश्रण आतमध्ये घालून घेते आणि ढवळत राहायचं आतमध्ये घातल्यानंतर. अशा पद्धतीने ढवळत-ढवळत आतमध्ये सगळं मिश्रण घालून घ्यायचं. जसं-जसं आतमध्ये आपण मिश्रण हे ओतत जातो ना, तसं-तसं हे दूध जे आहे ना, थोडंसं जाड-जाड असं व्हायला सुरुवात होते आणि छान असं जाडसर व्हायला मदत होते. तुम्ही बघू शकता की ती जाडसर असं दूध व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर लगेच मी इथे अर्धा कप एवढीच साखर घातलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर थोडी जास्त घातली तरी चालेल किंवा थोडी कमी केली तरी चालेल, पण अर्धा कप हे बरोबर प्रमाण आहे. आतमध्ये साखर घालून घेतली आणि व्यवस्थित असं आता ढवळत राहिलं पाहिजे हे मिश्रण. आणि आता हे कंटिन्यूअस ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागण्याचे चान्सेस असतात. आता किती दाटसर झालेलं आहे तुम्ही बघू शकताय. तांदूळ जे आहेत ना, हे प्रत्येकाच्या घरात सहज उपलब्ध असतात आणि आपण तांदूळ वापरलेले जरी असले ना, तरी तांदळाची चव त्याच्यामुळे कुल्फीला अजिबात येत नाही. तुम्ही जर कोणाला दिली नाही कुल्फी खायला, तर कोणाला वाटणार सुद्धा नाही, की आपण आतमध्ये तांदळाचा वापर केलेला आहे. तांदळामुळे काय होतं, कुल्फी जी आहे ना, ती आपली क्रीमी व्हायला मदत होते फक्त. हे कुल्फीचं मिश्रण जे आहे ना, हे मीडियम टू हाय फ्लेमवरच करायचं आहे आणि कंटिन्युअस आपण ढवळत राहतोय, त्यामुळे खाली पण अजिबात लागत नाही. छान असं जाडसर झालेलं आहे हे आणि थंड झाल्यावर अजून जाड होणार आहे. त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि मिश्रण एकदम थंड असं करून घेणार आहे. छान असं जाडसर मिश्रण झालेलं आहे. हे थंड करून घेऊया आता. इथे मिश्रण एकदम थंडगार झालेलं आहे आणि एकदम जाडसर असं झालेलं आहे. हे आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं मिश्रण हे घालून घेणार आहे. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आतमध्ये. वेलची थोडीशी कुटून घेतलेली आहे आणि ती घातली आहे. वेलची पावडरच्या ऐवजी व्हॅनिला इसेन्स किंवा दुसरा कोणताही इसेन्स वापरला तरीही चालू शकतं. आणि छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. किती क्रीमी झालेलं आहे तुम्ही बघू शकताय छान असं. आता इथे एक मी कुल्फीचा मोल्ड घेतलेला आहे आणि मोल्डमध्ये हे कुल्फी मी सेट करणार आहे. तर हे कुल्फीचं बॅटर जे आहे ते सगळ्या मोल्डमध्ये इथे घालून घेते मी.
मी इथे काय केलेलं आहे, कुल्फीचं बॅटर जे आहे ते मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, आपली जी कुल्फी आहे ना ती क्रीमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे त्याला शाही एकदम टेस्ट येते. इथे मी सगळ्या मोल्डमध्ये कुल्फीचं बॅटर भरून घेतलेलं आहे. वर झाकण लावून घेतलंय. वर या आईस्क्रीम स्टिक आहेत ना, ह्या पण वर ठेवून घेतेय. स्टिक ज्या आहेत ना, ह्या बाजारातून आणल्यानंतर मी इथे स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. माझं थोडं कुल्फीचं बॅटर उरलेलं आहे, तर त्याच्यासाठी इथे मी स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये सगळं बॅटर घालून घेतेय. आणि हा पण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहे. वर मी एक बटर पेपर घातलेला आहे आणि झाकण लावलेलं आहे. हा डबा आणि कुल्फीचे जे मोल्ड आहेत ते कमीत कमी 12 तासांसाठी मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. ते मी रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवलेली ही कुल्फी आणि आता काढलेली आहे बाहेर. जी कुल्फी आहे ना ती अशीच मोल्डमधून बाहेर येणार नाही आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे, थोडंसं पाण्यामध्ये धरावी लागणार, म्हणजे पटकन अशी ही कुल्फी बाहेर येते मोल्डमधून. तर इथे मी थोडा वेळ पाण्यामध्ये घालून ठेवलेलं. हे बघा, छान अशी पटकन अशी बाहेर येणार. बघू शकता किती मस्त झालेली आहे, एकदम क्रीमी क्रीमी अशी. एकदा तुम्ही अशी ही कुल्फी बनवली ना, तर वरच्यावर तुम्ही अशी ही कुल्फी बनवणार. तर आज मी इथे एकदम मार्केटसारखी घरच्या घरी, तेही कोणत्याही क्रीमचा वापर न करता एकदम क्रीमी अशी कुल्फी बनवलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कुल्फी बनवली ना, तर लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा, घरातल्या सगळ्यांनाही आवडेल. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक यू.